नमस्ते. आज मी रव्याचं सँडविच बनवते. हे मी 1 कप रवा घेतलाय, बारीक रवा आहे. त्याच्यामध्ये हा पाव कप दही घेतलाय. आता त्याच्यासाठी मी अर्धा कप पाणी घेतलंय. मी अर्धा कप पाणी आहे ना पूर्ण घेतलेलं आहे आणि आपल्याला लागला ना तर आपण नंतर थोडं 2-3 चमचा घेऊ शकतो. आता याच्यामध्ये मी हा एक गाजर घेतलाय किसून, थोडासा कोबी घेतलाय किसून घेतलाय बारीक, 1 कांदा, आपण अर्धा चमचा कमी आहे ना म्हणजे पाव चमचा जास्त मीठ टाकायचं. हे आपले अर्धा चमचा काली मिरी पावडर, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 शिमला मिरची ही चांगली किसून घेतली आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये अशी थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला साहित्य आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता सर्व मिश्रण बघा चांगलं ढवळून घेतलं आहे. आता हे आपल्याला आहे ना 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तिकडे आपले 5 मिनिटं झाली 5 मिनिटं. हे चांगलं मिश्रण बघा थोडं सुकं झालंय कारण रव्याने पाणी शोषून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला ना 2-3 चमचे पाणी लागेल, ते आपण टाकायचं. आपलं बॅटर बघा मस्त झालंय, 5 मिनिटं झाकून ठेवलेलं. रवा पण एकदम मस्त त्याच्यामध्ये भिजलाय. आता याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायचं आहे. आता इनो टाकते. आता इनो टाकून हे चांगलं बटर चांगलं ढवळून घ्यायचं. आपल्याला सुकं सुकं वाटत होतं ना, आता बघ इनो टाकल्यावर कसं झालं, फुललंय एकदम. फुलायला लागलं ना ते. हे काय मिश्रण कालवताना आहे ना असा मोठाच भांडा घ्यायचा म्हणजे आसपास आहे ना आपल्याला चांगलं ढवलायला भेटतं. नाजूक भांडी घेतली ना की ढवलायला नाही भेटत. आता याला मी तेल लावते. खाली इकडे पण लावायचं आणि वरती हा पण सगळीकडे तेल लावायचं. तर मम्मी तिकडे तेल लावते आणि इकडे आपले दिल बघा. दिल कशी बसली आहे आज, एकदम सिरियस. सिरियसच बसली आहे ती. अरे अरे झोप येते माझ्या दिलूला. बरं आता झोपून उठली, परत झोपणार आमची दिलू. ती बघते कसला आवाज, पडपड पडपड कसला आवाज येतो इकडे. मी काय करते ना ही ब्रश मारते, ती बघते बघा. हे बघ काय, हे बघ ब्रश मारते. नको मम्मी ती पकडायला येईल मग त्याला. त्याच्यामध्ये आपण सँडविच सारखं हे टाकायचं. जसं आकार आहे ना त्या आकारानेच टाकून द्यायचं. हे आता बघा याच्यामध्ये सर्व भरून घेतलंय. आता त्याच्यावरती आहे ना आपल्याला थोडं तेल सोडायचं आहे. आता ही आपल्याला मशीन बंद करायची आणि चालू करायची. इकडे बघा बटन चालू केलं मी, चालू करू. इकडे बटन पेटलंय. 4-5 मिनिटानंतर आपल्याला खोलायचं आहे. आता इकडे आपले 4.5-5 मिनिटं झाले. आता मी बंद करतोय आणि ते आता उघडून बघू मी. मस्त झालेत ना. आता आपण हे आपले फिरवून बघूया पहिले. वा मस्त. परत ठेवायची गरज नाही आहे. नाही. वा वा, आपली रेसिपी एकदम रेडी झालेली आहे इकडे. मस्त ना. तिसरा पीस पण निघालेला आहे इकडे. एकदम भारी वाटते. चौथा पीस. असं वाटतं घरी नाही रेस्टॉरंट मध्ये बसले, फक्त सर्विंग होते इकडे. आता तुम्ही इकडे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी याच्यातलं एक सँडविच उचलतो. सँडविचच म्हणायचं ना याला, सुजीचं सँडविचच आहे ते. आता समजा आपल्याकडे ब्रेड नसेल ना आणि मुलांना सँडविच खायचं वाटलं ना तर आपण असं पटकन 1 वाटी रवा घ्यायचा आणि भाज्या टाकायची, दवडून टाकायचं, बनवायचं सँडविच. आपण जे असं डोसा खातो ना, मम्मी कधी कधी रव्याचा डोसा बनवतोय, सेम तर चव तर एकदम तशीच आणि एकदम चांगली आहे. एकदम चांगल्या प्रकारे चटणी बनवा, सॉस घ्या, मायोनीज घ्या, काहीतरी डुबवायला घ्या, डिपिंग घ्या, डुबवा आणि एकदम आरामात खावा. रेसिपी एकदम छान झाली. नाहीतर थोडासा दही घ्यायचा, दही बरोबर खायचं, दही साखर घ्यायची आणि त्याच्यामध्ये पण डुबवून घ्यायचं. आणि असं तर मला वाटतं की तू उपमा रेसिपी असते ना, उपमा बनवतो ना आपण, तशा पद्धतीचा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा, कारण 4 वाजता एक नवीन रेसिपी नक्कीच येते.